नमस्कार, केक अँड करीजमध्ये आपले स्वागत आहे। आज मी तुम्हाला नोझलचा वापर कसा करायचा हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे। हे जे नोझल आहे याचं नाव आहे N1। याचा वापर करून आपण कुठल्या कुठल्या डिझाइन बनवू शकतो हे पाहूया। अशा प्रकारचे गुलाबाचे फुलं तुम्ही या नोझलच्या सहाय्याने बनवू शकता। या फुलांचा वापर आपण रोझेट केक मध्ये करतो। असे फुलं काढून तुम्ही बॉर्डरला या फुलांचा वापर करू शकता। या नोझलच्या सहाय्याने आपण अशी मोठी बॉर्डर आपल्या केकला देऊ शकतो। तुम्ही पाहू शकता एकाच नोझलपासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे डिझाइन बनवलेला आहे। नोझलचा वापर कसा करायचा हे तुम्ही तुमच्या प्रमाणे ठरवू शकता। हे 14 नंबरचं नोझल आहे। आता आपण याचा वापर पाहूया। याच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही असे छोटी फुले काढून घेऊ शकता। अशा प्रकारे सुद्धा छोटी फुले काढून घेऊ शकता। अशा प्रकारे बॉर्डर देऊन घेऊ शकता। हे बास्केट नोझल आहे। याचा वापर कसा करायचा ते पाहूयात। बास्केट नोझलची ही जी एजेस आहेत ती वरती आली पाहिजेत। अशा प्रकारे डिझाइन काढून तुम्ही बास्केटचा इफेक्ट तुमच्या केकला देऊ शकता। अशा प्रकारे बॉर्डर सुद्धा देऊ शकता। बाजारात अशा प्रकारचे रोज स्टँड मिळते। याचा वापर करून आपण या बास्केटचा नोझलचा वापर करून फुले काढून घेऊ शकतो। हे 21 नंबरचं नोझल आहे। यापासून आपण कुठली डिझाइन काढता येते ते पाहूयात। हा पण एक स्टार नोझलचा प्रकार आहे, फक्त याचे एजेस आतमध्ये फोल्ड झालेले आहेत। याच्या सहाय्याने सुद्धा आपण केकवर खूप छान डेकोरेशन करू शकतो। हे ग्रास नोझल आहे। याचा वापर आपण गवताचा इफेक्ट देण्यासाठी करू शकतो।
हे लीफ नोझल आहे। याचा वापर आपण पाने काढण्यासाठी तसेच विविध प्रकारच्या बॉर्डर करण्यासाठी करू शकतो। अशा प्रकारे लीफ नोझलचा वापर करून आपण लेस काढून घेऊ शकतो। हे R11 नंबरचं रोज नोझल आहे। याच्या सहाय्याने आपण गुलाबाची फुले बनवून घेऊ शकतो। सर्वप्रथम असा डोम तयार करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे आपण स्मॉल साइजचा रोज बनवून घेतलेला आहे। याच नोझलचा वापर करून आपण आणखी एक प्रकारचं फूल बनवून घेऊयात। ज्याप्रमाणे खाली पाकळ्या काढून घेतल्या त्याचप्रमाणे वरती सुद्धा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत। अशा प्रकारे आवश्यक असलेल्या सर्व नोझल्सची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे। व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।